काम ऐसा करो कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. यह जिंदगी तो हर कोई काट लेता है, जिंदगी तो हर कोई काट लेता है, जिंदगी जियो इस कदर की मिसाल बन जाए. आणि अशाच पद्धतीने एक मिसाल बनलेला आपला चॅम्पियन रुद्रांश पाटील आज आपल्या सोबत आलेला. एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी झाल्या पाहिजेत. तो सर्वांसाठी एक मिसाल म्हणजे एक खूप मोठं उदाहरण तर बनलेला आहेच, पण त्याही पलीकडे जाऊन तो एक मशाल आहे. एक अशी मशाल जी प्रत्येक खेळाडूला एक खेळाडूपासून चॅम्पियन बनण्यापर्यंत प्रवासामध्ये ऊर्जा देते. आणि हीच ऊर्जा आजच्या या कार्यक्रमातनं आपण त्याच्याकडनं घेणार आहोत. अवघ्या 18 वर्षांच्या या आपल्या मराठमोळ्या चॅम्पियनने स्पोर्ट्स शूटिंगमध्ये फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण विश्वामध्ये गौरव मिळाला आहे हे आपल्याला माहिती आहेच. आंतरराष्ट्रीय स्तरावर 14हून अधिक गोल्ड मेडल्स, 3 सिल्वर मेडल्स आणि 2 ब्रॉन्झ मेडल्स त्याने मिळवलेली आहेत. आणि राष्ट्रीय स्तरावर 26 गोल्ड मेडल्स, 15 सिल्वर आणि 10 ब्रॉन्झ मेडल्स त्याने मिळवलेली आहेत. मेडल्सची यादी मोठी आहे, कर्तृत्वसुद्धा भव्यदिव्य आहे, वय अतिशय लहान आहे आणि ऑलिम्पिक्समध्ये सुद्धा त्याने त्याचा कोटा सिक्युअर केलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या. आत्ताच आपण त्याला भरपूर शुभेच्छा देऊया. ज्युनियर वर्ल्ड रँकिंग तसंच सिनियर वर्ल्ड रँकिंगमध्ये भारतातून नंबर 1 असणारा असा हा आपला नंबर 1 चॅम्पियन. जोरदार टाळ्यांनी आपण त्याचं मंचावर स्वागत करूया. रुद्रांश, प्लीज वेलकम ऑन द स्टेज. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि आपण त्याचं स्वागत करूया. मला असं वाटतं की आता वर्ल्ड चॅम्पियन झाल्यापासनं फक्त बंदुकीचा नेम नाही, रायफलचा नेम नाही, तर शब्दांचा नेमही तुला तेवढा छान साधता येत असेल ना, कारण इंटरव्ह्यू द्यायची पण भरपूर सवय झाली आहे ना आता. हो, म्हणजे बरेच इंटरव्ह्यू झालेले माझे वर्ल्ड चॅम्पियनशिप नंतर. आता थोडी सवय तर झालीच आहे, त्यामुळे त्याची आता प्रॅक्टिस झालेली आहे. हो, त्यामुळे इंटरव्ह्यूचं आपल्याला काही टेन्शन नाही आहे. नाही. बरं, आज इथे तुला माहितीच असेल की अनेक जण नेमबाजीमध्ये एक करिअर घडवू इच्छिणारे असे अनेक लोक इथे जमलेले आहेत आणि त्याला तुझ्याबद्दल त्यांना प्रचंड कौतुक आहेच, पण त्याचबरोबर तुझी जर्नी बघून त्यांना सुद्धा खूप प्रेरणा मिळेल याच्यासाठी ती प्रेरणा घ्यायला ते आलेत. आणि मला खात्री आहे की तुझ्या शब्दातनं, तुझ्या अनुभवातनं ती प्रेरणा आपण नक्कीच त्यांना देऊया. तर सुरुवात करूया अगदी लहानपणापासनं, कारण मी मगाशी तुला असा प्रश्न विचारला की नॅचरल टॅलेंट असतं का हे लोकांमध्ये नेम साधण्याचं, तर तुला असं वाटलं का की हे आपल्याला जमेल, किंवा का वाटलं की आपल्याला जमेल आणि सुरुवात कशी झाली तुझी? मी स्टार्ट केलेलं इन 2015 मध्ये. सगळे डिफरंट आम्ही स्पोर्ट्स खेळायचो त्याच्या अगोदर एव्हरी समरमध्ये. आणि तसंच 2015च्या एक समरमध्ये आम्ही शूटिंग चालू केलेला. आणि शूटिंग हा असा गेम होता, तिकडे मला पहिल्यांदा बोलल्यावर मला वाटलं पेंटबॉल सारखा गेम आहे, असं थोडं खाली एकदम पेंटबॉल सारखा. हा, म्हणजे मला असं वाटलं फुल ऍडव्हेंचरस गेम असणार. वाह. तिकडे गेल्यानंतर मला जाणवलं की हा थोडा बोरिंग गेम आहे कम्पॅरेटिव्ह. अच्छा, बोरिंग गेम आहे. बरं. पण नंतर कारण की सुरुवातीला मी फक्त बघायचो की लोक उभा राहून शूट करतात, म्हणजे काय एक्स्ट्रा ऑर्डिनरी मला काय वाटलं नव्हतं, काय थ्रिल नाही असं काय वाटलं? थ्रिल नव्हता असं वाटलेला. पण नंतर जसं जसं मी प्रॅक्टिस करत गेलो त्या गेम मध्ये, नंतर मला जाणवायला लागलं की मेन थ्रिल्स तुमचे मॅचेस मध्ये येतात. तर मग त्या मॅचेस मधला थ्रिल साठी मग आम्ही आणखी खेळत गेलो आणि जसं जसं इंटरेस्ट वाढत गेला तसं जसं आम्ही कंटिन्यू करत गेलो गेम. मग लहानपणीच्या अशा काही आठवणी आहेत का स्पेसिफिक? म्हणजे तू आता म्हणालास की पेंटबॉल किंवा लेझर टॅग असे गेम्स आपल्याला नेहमी गंमत म्हणून खेळायला आवडतात. हो. आणि त्यातनंच तुला असं वाटलं की आपण काहीतरी वेगळं करून बघूया. सुरुवातीला थ्रिल सापडला नाही, पण मग असा कुठला क्षण होता जेव्हा तुला असं वाटलं की नाही, थ्रिल आहे, काहीतरी वेगळं आहे आणि मला हे करायचंय? बेसिकली माझं आतापर्यंत त्या टायमापर्यंत असं होतं की मी कुठली पण गोष्ट कम्प्लीट नाही करायचो, म्हणजे अर्धवटच सोडून द्यायचो. पण बर. हा असा गेम होता, तिकडे मी पहिल्याच वर्षी नॅशनलला ब्रॉन्झ आणलेलं SGFI मध्ये. आणि मला प्रिन्सिपल मॅमने इन्व्हाइट केलेलं पोडियम वरती इकडे स्पीच देण्यासाठी स्कूलच्या समोर. तर ती खूप मोठी गोष्ट होती मला त्या टायमाला. मी तेव्हा 6th स्टँडर्डला होतो, तर त्या इन्स्पिरेशन भेटून, ती मोटिवेशन भेटून मी कंटिन्यू केलेलं. पण ते तुझ्यासाठी एक प्रेरणेचं कारण बनलं की तुला वेगळ्या पद्धतीने लोक बघतायत आणि त्यांचा तुझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय. मला वाटतं 6वी मध्ये असताना तुला ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं. आणि मग त्या सुरुवातीमध्ये म्हणजे मला तर मेडलच होतं स्टार्टिंग मध्ये,
पण जसं जसं मी गेम कंटिन्यू करत गेलेलो, नंतर मी बघायला लागलो की माझे घरचे पण खुश होत आहे, माझे सर्व सपोर्ट स्टाफ पण खुश होतोय, माझे कोचेस खुश होतोय. नंतर नंतर मी ते गोष्टांसाठी जास्त करायला लागलो. हाच माझा ॲक्च्युली पुढचा प्रश्न असणार होता, की सुरुवातीला आपण करायला लागतो काहीतरी, पण त्यानंतर एक खूप मोठी सपोर्ट सिस्टीम लागते. आई-वडील बरोबर लागतात, आपले ट्रेनर्स लागतात. तर त्यांनी या काळामध्ये तुला कशा पद्धतीने मदत केली, सपोर्ट केला इनिशियल ट्रेनिंगच्या तुझ्या काळात? सुरुवातीमध्ये तर टॅलेंट आयडेंटिफिकेशनसाठी आपले कोचेसच इम्पॉर्टंट असतात. त्यावेळेस माझे कोच स्नेहल मॅम होत्या. त्यांना मला खूप जास्त सपोर्ट केलेला. त्यांनाच तर खरं मध्ये मी गेम सोडून गेलेलो. नंतर त्यांना माझ्या मम्मीला कॉल लावून बोलवलेलं, की हा गेम चांगला करतोय आणि याला कंटिन्यू करू द्या. नंतर मग माझं तसंच आम्ही जसं-जसं आमचे मेन गोल्स आमच्या लक्षात होते. आम्हाला माहीत होतं, की आम्हाला पुढे काय करायचं, कसं करायचं. आम्ही तेच फॉलो करत-करत पुढे गेलेलो आणि मग तसे-तसे लोकं भेटत गेले. जसं की 2018 मध्ये मला खूप असे मेंटली प्रॉब्लेम्स येत होते. खूप इश्यू येत होते. त्यासाठी मग आम्ही बरेचसे सायकॉलॉजिस्ट तिथे गेलो, तेव्हा आम्हाला डॉक्टर आनंद नाडकर्णी भेटलेले. मग ते झाल्यानंतर मग आम्हाला 2020 मध्ये जयश्री दीदी भेटलेले, ते इकडे बसले. तर त्यांना पण मला त्या टायमाला खूप म्हणजे जसं-जसं मी पुढे जात राहिलो, तसे-तसे मला लोकं भेटत राहिले. मग आमचे फिजिओथेरपिस्ट येत गेले. नंतर आमचे कोचेस जसे-जसे ॲडव्हान्स होत गेले. प्रत्येक गोष्ट आमच्या गोलच्या हिशोबाने आम्ही पुढे जात होतो, तसं-तसं आम्हाला भेटत गेलेलं आहे. आणि मला वाटतं ही युनिव्हर्सल थोडी गोष्ट आहे, की आपण त्या गोलसाठी फॉरवर्ड जात राहतो. त्या गोल्स आम्हाला भेटत राहतं पुढे. अगदी खरं आहे. तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल, की सगळं युनिव्हर्स तुमच्या बरोबर येतं आणि मदतीला येतं आणि एक वेगळी सिंक्रोनिसिटी असते असं आपण नेहमी म्हणतो. तसंच काहीसं घडत गेलेलं आहे तुझ्या बाबतीत सुद्धा. तू आत्ताच उल्लेख केलास, की एक तर तू असं म्हणालास, की मी निघून चाललो होतो आणि मी सोडणार होतो लहानपणी. तर त्याचं कारण काय होतं? आणि दुसरं म्हणजे माझा प्रश्न खरं तर तू उत्तर दिलंस, पण लहानपणी पण तुला असं कधी झालं का, की खचायला होतंय, मी डिमोटिवेट होतोय आणि त्यावेळेला कोण होते लोक, कशा पद्धतीने त्यांनी तुला मदत केली? अ, मी जसं सांगितलेलं, मी प्रत्येक गोष्ट मध्येच क्विट करायचो. आणि गेम हा शूटिंगचा असा होता, की सुरुवातीमध्ये मला सवय अशी पडलेली, की प्रत्येक समर कॅम्पनंतर सोडून द्यायचा तो गेम. तर मी तो सोडून दिलेला. नंतर मॅमने जसं बोलवलेलं, मम्मीने पण त्यावेळेस मला खूप जास्त मोटिव्हेट केलेलं स्टार्टिंगच्या टायमाला, की तुला करायलाच पाहिजे. आणि आमचा लॉजिक असा होता, की 10th पर्यंत सर्व लोकं अभ्यास म्हणजे इतकं सिरियसली करत नाही. म्हणजे मी पर्सनली तरी खाली जाऊन 3 तास तरी खेळायचो. तर आमचं लॉजिक असं होतं, की जनरल खेळायचास. जनरली हां. सर्वांबरोबर. नंतर मग मला लक्षात यायला लागलं, की म्हणजे घरच्यांनी मला सांगितलं, की 3 तास खाली खेळायच्या जागेवर तू 1.5 तास इंग्लिश ट्रेनिंगला गेला आणि 1.5 तास तू नॉर्मली खाली खेळला. तर मग किती तुला बेनिफिट होतं ना गेममध्ये. आपण बघू तरी, आपण ट्राय करू. आणि असं करत-करत आमचे 1 वर्ष गेला, 2 वर्ष गेले. नंतर हळू तो टायमिंग वाढत गेला प्रॅक्टिसचा. कारण इंटरेस्ट वाढत चाललेला, मेडल्स वाढत चाललेले. आणि जसे-जसे मेडल्स वाढत चाललेले, घरच्यांना पण कॉन्फिडन्स येतो, की ह्याच्यामध्ये टॅलेंट आहे, हा चांगला करतोय. आणि बरोबर आहे. आमच्या घरी असे थोडेफार रूल्स होते. जसं की आम्हाला जसं एक कुठलातरी मेडल भेटल्यानंतरच आम्ही कुठलं नवीन इक्विपमेंट घ्यायचो. तोपर्यंत आम्ही इक्विपमेंट्स घ्यायचे नाही. अच्छा, बरं. तर असे बरेचसे छोटे-छोटे रूल्स बनवलेले आम्ही आणि त्याच्यावरती काम करायचो. म्हणजे बेसिकली एक रिवॉर्ड बेस्ड सिस्टम होती. अँड त्यावेळेस लहान असल्यामुळे मी रिवॉर्ड्सच्या पाठीमागे धावायचो. तर एक-एक गोष्ट अशी अचीव्ह करत-करत मी वरती जात राहिलो. आणि बरेचदा तर असं झालेलं, की कॉम्पिटिशन शूटिंगमध्ये खूप जास्त आहे आणि त्याच्यासाठी बरेचदा आपल्याला असं सोडायची इच्छा होते, की असं वाटतं, की आता आपण क्विट करून टाकू, नाहीतर बस करून टाकू. पण नंतर मला जाणवायला लागलं, की हा गेम मी असं फक्त मेडल जिंकण्यासाठी तर नाही करत होतो. मी ह्याच्यात ते मॅचच्या थ्रिलसाठी खेळत होतो. मी म्हणजे सर्वांना खुश बघण्यासाठी खेळत होतो आणि मला असं नाही पाहिजे होतं, की मी क्विट केलं त्याच्यामुळे माझ्या घरच्यांना वाईट वाटलं, नाहीतर म्हणजे माझे सपोर्ट स्टाफ ते माझ्यावर इतकं म्हणजे मेहनत करताय माझ्यासोबत, त्यांना वाईट वाटू. म्हणून मी कंटिन्यू करत गेलो आणि ऑब्व्हियसली मला खूप त्रास होत गेले. पण मला वाटतं माझे ते डिझायर्स खूप प्युअर होते. त्यावेळेस माझे एफर्ट्स थोडे प्युअर क्या बात होते. है! आणि त्याच्यासाठी मला हळू-हळू लोकं तसे भेटले गे. नंतर मला सोल्युशन्स तसे भेटले आणि ते मला वाटतं प्युरिटीमुळे मला नंतर-नंतर एक-एक गोष्ट क्लिअर होत गेली आणि मी मेडल्स मारत गेलो आणखी. खूपच महत्त्वाची गोष्ट आहे मला वाटतं सगळे जे ऑडियन्समध्ये बसलेले स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी, की रिझल्ट हा महत्त्वाचा नसतो. त्या मॅचमध्ये असणं आणि ती एन्जॉयमेंट आणि त्याचं थ्रिल एन्जॉय करणं, ती प्रोसेस एन्जॉय करणं हे महत्त्वाचं आहे. मग तुम्हाला रिझल्ट येतो असं वाटतं का तुला? बेसिकली मला असं पण वाटतं, की आपण कुठली मॅच खरं म्हणजे हारत नाही तोपर्यंत आपण ती सोडत नाही. तर मी बरेचदा असे विदाऊट मेडल्स पण मी आलोय बरेचदा. आणि पण मेन गोष्ट मला नंतर काय जाणवायला लागली, की फक्त मेडल्स याचा अर्थ हे नाही, की तुम्ही जिंकले म्हणून.
ऑब्व्हियसली एकच विनर असतो प्रत्येक मॅचमध्ये. बट तुम्ही त्या मॅचमधून काय शिकताय आणि त्याच्यामधून तुम्ही पुढे जाता, तुम्ही स्वतःसाठी वा हे झाले. वा, आणि क्या बात है. जितकं तुम्ही दुसऱ्यांशी कम्पेअर करतो की आपण हे मेडल मारतोय, ते एवढे मेडल्स मारताय, तेवढं आपण ऍट द सेम टाइम आपल्या पण हार्डवर्कला डिव्हॅल्यू करतो. वा वा. आपल्याला आपल्या हार्डवर्कला व्हॅल्युएबल ठेवायचं आहे तेवढं, तर आपल्याला स्वतःशीच कम्पेअर करून स्वतःचं एक एक लेवल वाढवता यायला पाहिजे. कधी कधी थोडेफार गोष्टींना टाइम लागतो, थोडेफार लोकांना ते फास्ट भेटतं, थोडेफार लोकांना स्लो भेटतं. पण याचा अर्थ हे नाही की आपल्याला कधी भेटणारच नाही. आणि असं पण एक असतं की ऍट दी एंड ऑफ द डे आपण अ, असं डिससॅटिस्फाईड राहिलो तर इट्स नॉट गुड. म्हणजे मेंटल वाईज मध्ये आपल्याला सॅटिस्फॅक्शन पाहिजे की आपण प्रत्येक गोष्ट ट्राय केली लास्ट एंड पर्यंत. आणि कधी कधी आपल्याला त्या सिच्युएशनला सोल्युशन भेटत नाही आणि ते एकत्र येत नाही. बट कधी कधी आपल्याला भेटतं पण, आणि ते गोष्ट भेटल्यानंतर तो आनंद असतो ते सर्व भेटण्याचा, तो खूप चांगला असतो. तर ते मला वाटतं जास्त इम्पॉर्टंट आहे ॲज अ स्पोर्ट्स पर्सन लाईफमध्ये. वा, मग एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ऋतांकसाठी, कारण 18व्या वर्षी एवढी क्लॅरिटी असणं कुठल्याही गोष्टीला घेऊन खूप मोठी आहे. कारण तो म्हणाला त्याप्रमाणे ही पण एक प्रोसेस आहे. कधी कधी काही लोकांना ती 40व्या वर्षी पण येऊ शकते, पण 18व्या वर्षी हे माहिती असणं की आपली प्रोसेस आपल्याशी कम्पेअर करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यातनं कधी कधी आपल्याला यश मिळतं, कधी कधी नाही मिळत. नाही मिळालं तर त्यातनं शिकत जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि खास करून तुम्ही जर क्रीडेच्या क्षेत्रामध्ये असाल तर रोजचा स्ट्रगल असतो हा बऱ्याचदा. त्यामुळे दरवेळेला तुम्ही 100% रिझल्ट एक्सपेक्ट नाही करू शकत, पण तुम्ही 100% दिलं असेल तर नक्कीच तुम्हाला सॅटिस्फॅक्शन ते राहतं. पालकांच्यासाठी मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की तुझे आई वडील दोघंही, वडील पोलीस खात्यामध्ये आहेत आणि आईसुद्धा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह खात्यामध्ये आहे. तर शिस्तीचा जो तू उल्लेख केलास, तर ती शिस्त आणि रिवॉर्ड सिस्टीम यातलं तुला असं काय वाटतं की ज्यामुळे तुझ्या करिअरमध्ये नक्की फरक पडला? मम्मी बाबा तर माझ्यावर प्रत्येक मॅच नाही तर प्रत्येक ट्रेनिंगला तर नव्हते. बट एक गोष्ट मी बोलू शकतो की त्यांचा कॉल नेहमी यायचा, की झाली का ट्रेनिंग, कशी झाली. नंतर घरी येऊन आमचा डिस्कशन असायचा, हेल्दी डिस्कशन असायचं. आणि मेन इम्पॉर्टंट गोष्ट काय होती की सुरुवातीच्या टायमाला आम्ही स्कोर्स जास्त डिस्कस करायचो घरी. पर जसं जसं आमचं ग्रोथ होत गेलं आम्हाला कळलं की त्यांना फ्रस्ट्रेशन वाढतं आमचा. मग आम्ही घरी परत जसं म्हटलं नियम बनवले आणखी एक, की आम्ही स्कोर शूटिंगच्या बाबतीत घरी डिस्कशन नाही करणार. तर असे. ओ वा आणि मला वा. वाटतं मेन गोष्ट काय होते की माझे घरचे खूप जास्त अडॅप्टेबल आणि फ्लेक्झिबल आहे. आणि त्यांना माहिती आहे मी टीनेजर आहे आणि माझे बरेचसे इमोशनल गोष्ट होत राहतात. तर ते पण अडॅप्ट होतात त्या गोष्टीने आणि ते त्याच्यामधून सोल्युशन काढून देतात. आणि मला पण माहिती आहे की मी टीनेजर आहे आणि माझ्यामधून चुका होऊ शकतात बरेचसे. म्हणून मी त्यांच्यापासून ॲडवाइस तसे घेत राहतो आणि ते मला तसे तसे गाईड करत राहतात. आणि त्यांच्यापासून मला डिसिप्लिन तर ऑब्व्हियसली खूप लागली, कारण की मी पहिल्यापासून बघायचो की बाबा टायमावर उठायचे, टायमावर झोपायचे, एक्सरसाइज करायचे. मम्मी पण पहिल्यापासूनच, म्हणजे मम्मीला बिझी राहणं खूप आवडतं माझ्या. तर मम्मीपासून मी बिझी राहायला शिकलो. म्हणजे मी जसं काय टाईम वेस्ट होऊ देत नाही प्रत्येक गोष्टीमध्ये. तर मला वाटतं ते म्हणजे ते गोष्ट माझ्यामध्ये आली हळू-हळू जसं-जसं मी मोठा होत गेलो आणि त्याच्यामुळे मला थोडा-थोडा फायदा होत गेला नंतर. या मुद्द्यावर आपण परत शेवटी येणार आहोत की टीनेज डिस्ट्रॅक्शन्स वगैरे वगैरे वगैरे. पण आता तुझी सुरुवात शाळेपासून झाली, त्याच्यानंतर 6वी 7वी 7वी 8वी 9वीमध्ये तुला गोल्ड मेडल्स मिळाले, मग नॅशनल लेवल आणि आता इंटरनॅशनल लेवल आणि आता ऑलिम्पिकचा पुढचा टप्पा आहे. तर या प्रवासाबद्दल तू कसं सांगशील की जसजशी एक एक लेवल वाढत होती तेव्हा कष्ट, फोकस हा कसा वाढवायला लागला तुला? सुरुवातीला जसं म्हटलं आम्ही 1-1.5 तासाचा गोल ठेवलेला, की 1-1.5 तासच ट्रेनिंग करणार. जसे-जसे मेडल भेटत गेले, मी स्वतःहूनच एक्स्ट्रा टाईम थांबायला लागलो. आणि बरेचदा असं आलेलं, की मी विदाऊट मेडल्स आलेलो. मग त्यावेळेस मला जाणवायला लागलं, की मी असं काय केलं, की म्हणजे असं मी काय करत नाही, की ते करताय. असे बरेच गोष्टी होते. बट माझी मेन जर्नी 2018 मध्ये स्टार्ट झालेली, कारण की त्याच्या अगोदरपर्यंत मी कुठली मॅच हारलो नव्हतो. प्रत्येक मॅच जिंकायचो. आणि त्या टाईमाला आमचे ते इंडियन टीमला जाण्यासाठी सिलेक्शन ट्रायल्स होतात. त्याचा मला काही जास्त आयडिया नव्हता. बट ते खूप टफ होते. कारण की इंडियन टीममध्ये जाणं खूप जास्त डिफिकल्ट होतं. आणि मी बघायचो की सर्व टॉपचे प्लेयर्स खूप एक्स्ट्राऑर्डिनरी स्कोर मारायचे, ते मी कधी बघितले पण नव्हते. तर असे बर. स्कोर्सला अचीव्ह करणं म्हणजे आम्हाला वाटायचं की ही आम्ही अचीव्ह करू शकतो का नाहीये? असे बरेचदा मनाला प्रश्न यायचे, की ते असं काय करताय की ते आम्ही करत नाहीये. तर ॲट द एंड ऑफ द डे आम्ही म्हणजे तसं-तसं ग्रोथ होत गेलो. तर आम्हाला मम्मी मम्मी तर मला खूप मोटिव्हेट करायची. मम्मी मला सारखी-सारखी सांगत राहायची, की "आपण पण करू शकतो. का आपण का करू शकत नाही?" आणि मग असं करत-करत
मी पण स्वतःला विचारायला लागलो की ते असं स्पेसिफिकली काय करताय ते मी करत नाहीये. वा. असं काय की ते करू शकताय मी का नाही करू शकत? मग असं आम्ही प्रत्येक प्लेयरला जाऊन विचारायचो की तुम्ही आम्हाला थोडं गाईड करा त्याच्यामध्ये काय करताय काय नाही. मग थोडं आमचं फिरणं चालू झालेलं इकडे-तिकडे आणि त्याच्यामधून आम्हाला थोडा रफ आयडिया यायचो की असं करून आम्हाला फायदा होऊ शकतो. मग आम्ही ते ट्राय करायचो. कधी-कधी ते कधी-कधी त्याचा फायदा व्हायचा, कधी-कधी एकदम आमचा डाउन होऊन जायचा स्कोर. पर आम्हाला त्याच्यामधून एक जसं म्हटलं एक लर्निंग भेटायची आणि ती लर्निंग भेटल्यानंतर आम्ही ते पुढच्या मॅचला इम्प्लिमेंट करायचो आणि असं-असं करत आमचा हळू स्कोर इम्प्रूव्ह होत गेला आणि नंतर ते आम्हाला एका टाईमाला असं वाटायचं की इम्पॉसिबल स्कोर आहे तो आता पॉसिबल झाला मग. वा, क्या बात आहे. ह्याच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण बऱ्याचदा जेव्हा आपल्यासाठी गोष्टी वर्क होत नसतात तर आपण असा विचार करतो की परिस्थिती चुकलेली आहे किंवा समोरची व्यक्ती चुकलेली आहे. पण ह्याच्यामध्ये असा ॲटिट्यूड ठेवणं की समोरचे असं काय करतायत ज्यामुळे ते तिथपर्यंत पोहोचतायत आणि आपल्याला पोहोचता येत नाही, तर ते शोधणं हे खूप महत्त्वाचं आहे. मला असं पर्सनली हे पण वाटतं की कुठली पण गोष्ट आपल्यावर घडत असणं आणि त्याचं एक कारण असतं आणि आपण त्याला पॉझिटिव्हली बघितलं की हे मला आणखी स्ट्रॉंग होण्यासाठी आहे. नाहीतर मला बरेचदा आपल्यावर असं पण झालं असतं की मी ठरवलं की आजपासून मी शुगर नाही खाणार आणि त्याच दिवशी कोणतरी आईस्क्रीम घेऊन येतं. नाहीतर आपण डायट ठरवतो आणि त्याच दिवशी बरोबर आपल्याला बाहेर घेऊन जातं. तर म्हणजे मला असं वाटतं की युनिव्हर्स आपल्याला टेस्ट करते त्या क्षणाला आणि वा. आपण ते कसं त्याला ओव्हरकम करून जातो, ते गोष्ट एकदा झाल्यानंतर आपण पुढे जाता येतं आपल्याला. वा वा, नक्कीच नक्कीच. आणि अशा टेस्ट्स वर्ल्ड चॅम्पियन्सना खूप येत असतात, पण एकदा त्याच्यावरती मात करायची सवय लागली की ती ही आपली एक प्रॅक्टिस बनून जाते आणि ती प्रॅक्टिस खूप गरजेची आहे. वर्ल्ड चॅम्पियन बनण्याचा हा अलीकडचा जो प्रवास होता तुझा, त्याबद्दल आम्हाला काय सांगशील? त्याच्यामध्ये स्पेसिफिकली कोणाकोणाची मदत झाली? कोचेसबद्दल काय सांगशील? बेसिकली आमचं वर्ल्ड चॅम्पियनशिप मागच्या वर्षी होतं. त्याच्या अगोदर आमचे 3 मॅचेस मी खेळलेलो. कायरो वर्ल्ड कप, बाकू वर्ल्ड कप आणि ज्युनियर वर्ल्ड कप. तर 2 मध्ये अनफॉर्च्युनेटली मी 10th आणि 7th आलेलो आणि ते माझे फर्स्ट इंटरनॅशनल मॅचेस होते. त्याला मी मेडल नाही आणलेले. त्याच्या अगोदर सर्व इंटरनॅशनल मॅचेसला मी मेडल्स आणलेले. तर त्या टाईमाला आणि ते माझे फर्स्ट सीनियरचे पण वर्ल्ड कप्स होते. तर मला त्या टाईमाला खूप अतिशय डाऊन वाटत होतं. मला खूप असं वाटत होतं, की म्हणजे मी फक्त ज्युनियरसाठीच आणि त्याच वर्षी मला ज्युनियरला पण वर्ल्ड कपला गोल्ड आलेला. बट माझं विजन होतं ते सीनियरसाठी होतं. तर मला ज्युनियर वर्ल्ड कपला मेडल मारून असं स्पेसिफिकली चांगलं काय वाटत नव्हतं. आणि ऑब्व्हियसली माझे मम्मी-पप्पा आणि सायकॉलॉजिस्ट सांगत होते, की वन स्टेप ॲट अ टाईम आपण त्या टाईमाला पण मी 18च होतो. तर 18 असल्यामुळे मी ऑलरेडी माझी तर खूप एजचा ॲडव्हांटेज आहे. तर त्याच्यामुळे इतकं मला विचार नाही करायला पाहिजे. हळू एक-एक गोष्ट वन स्टेप ॲट अ टाईम म्हणून आम्ही डिसाईड केलेलं. तर आमचा पहिला मेडल तो ज्युनियर यूथमध्ये होता इंटरनॅशनली. नंतर आमचं ज्युनियरमध्ये यायला लागलेले. तर सीनियरसाठी आम्ही तसंच मला घरचे पण सांगत होते, की सीनियरचं मे बी थोडा टाईम नंतर असणार. ते इतकं लगेच करायची आपल्याला आवश्यकता नाही. आपण वन स्टेप ॲट अ टाईम जाऊ. पण बरोबर. मला जसे ते विजन्स जसे-जसे बिल्डअप होत होते, तर मला वाटत होतं, की नाही मला एक सीनियरमध्ये तर पाहिजेच म्हणून. तर ऑब्व्हियसली त्या टाईमाला 2 सीनियर वर्ल्ड कपला 7th आणि 10th आलं आणि असं पण नाही, की स्कोर डाउन झालेले. कॉम्पिटिशन कोविड नंतर खूप हाय झाली. तर ते खूप मोठी गोष्ट होती कारण की पहिले अगोदर इतकं इंडियाला चॅलेंज करायचं नाही कोणी. पण हे सर्व चॅलेंजेस वाढले बरोबर कोविड नंतर असं तर नंतर आम्हाला वाटायला लागलं की आमच्यामध्ये काहीतरी कमी आहे, नाहीतर आपण ज्युनियर वर्ल्ड कपसाठीच ठरलोय. सीनियरसाठी आणखी काही इतकं बनलो नाहीये म्हणून. बट नंतर मी तसंच थिंकिंग केलं परत, की मी असं काय करणार त्यानं मला सीनियरला मेडल येऊ शकतं. असं मला काय करायला पाहिजे त्यानं माझा स्कोर वाढू शकतो. म्हणजे कंप्लीटली फॅक्ट्समध्ये गेलो आम्ही रॅदर दॅन फीलिंग्सवरती. आणि त्या फॅक्ट्समध्ये आम्हाला कळलं की थोडेफार गोष्ट ते आम्ही चुकतोय त्याच्यामधून इम्प्रूव्ह करू शकतो आणि ते आम्ही बघितले आणि बरोबर बघितलं आमचे युनिव्हर्सल टेस्ट पण खूप जास्त झालेले कारण की माझे तिन्ही गन होते त्या टायमाला 3 गन होते आणि तिन्हीचे तिन्ही गन खराब झालेले माझ्या मेन मॅचेसच्या अगोदर आणि सर्व्हिस करून आणल्यावरती पुढच्या वर्षी परत खराब झालेले. तर मग आम्हाला वाटलं की हे युनिव्हर्सल साइन आहे की यावर्षी मेडल येणारच नाही सीनियरमध्ये. बर. बट आम्ही म्हणजे मी तर ऑब्व्हियसली माझं विल पॉवर खूप हाय झालेलं त्या टायमाला. वा. तर आम्ही ठरवलेलं की काही पण झालं गन फिक्स करायचीच. तर आम्ही गनचे चांगले पार्ट्स काढले तिघांमधून आणि एक नवीन गन बनवली. आणि ती नवीन गनला आम्ही नॅशनल गेम्सला वापरलेलं. फर्स्ट ट्राय होता आमचा आणि ती फायनल्सला बंद झाली परत आणि तरी मला गोल्ड आलेला. बट त्या वा. मॅचमध्ये गोल्ड आल्यानंतर मग मला जाणवलं की पॉसिबल हा इतके सर्व प्रॉब्लेम होऊन पण मला नॅशनल गेम्सला ती 4 वर्षातून एकदा तिकडे मेडल मारता येते. तर म्हणजे मी कुठली पण गोष्टला ओव्हरकम करू शकतो म्हणून. तर हळू-हळू जसे-जसे आमचे
माझी ती गन इज नॉट दी बेस्ट गन, ती गन एकदम ॲव्हरेज गन होती. ते आमची वॉल्थर कंपनी म्हणून आहे, ती आमची गन मॅन्युफॅक्चर करता. त्यांना वाटलेलं माझी गन सर्वात ॲक्युरेट गन असणार जगामधले, म्हणून मी मेडल मारतोय. पण नंतर त्यांना चेक केल्यावरती त्यांना मला त्याचं रिप्लेसमेंट पाठवलं, कारण की त्यांना वाटलं की खूप खराब आहे ही गन म्हणून. तर बेसिकली त्या टायमाला मग वर्ल्ड चॅम्पियनशिपला त्या गनला मी गेलेलो आणि त्याच्यावरती मी सगळे स्कोर्स मारायला स्टार्ट केलेले. आणि तिकडे असं नव्हतं की मी अचानक तो स्कोर मारलेला. मागच्या 10 ते 15 दिवस झाले त्याच्याच आसपास स्कोर्स मारत होतो आणि त्याच कन्सिस्टन्सीमध्ये मी तो स्कोर तिकडे मारलेला आणि तो वर्ल्ड रेकॉर्ड झालेला. आणि वा. त्या स्कोरवरती नंतर आणि ते सर्व गोष्ट झाल्यानंतर मग शेवटी मला वर्ल्ड चॅम्पियनशिपचं मेडलसाठी आम्ही फायनल्सला गेलेलो. आणि फायनल्सला मी हळूहळू जसं जसं वरती जात होतो तसं जसं स्टार्टिंग माझी फायनल्सची खूप खराब झालेली. तर मला माझे बाकू वर्ल्ड कप आणि कायरो वर्ल्ड कपचे फ्लॅशबॅक्स येत होते की तिकडे पण असंच झालेलं म्हणून. पण नंतर मी जरा विचार केला की तसं मग झाल्यानंतर मला तितकं वाईट वाटलेलं तितकं मला या मॅच नंतर वाईट वाटू द्यायचंय का स्वतःला. तर मी उत्तर आलं की नाही, मला इतकं वाईट वाटू द्यायचं नाही स्वतःला. तर मी आणखी पुश केलं त्या क्षणाला आणि नंतर मी वरती जात राहिलो. आणि जेव्हा सिल्वर आणि गोल्ड मेडलचं आमचं चालू होतं त्या टायमाला मला विश्वासच पडत नव्हता मला सिनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप मध्ये मेडल येते. तर तिकडे थोड्या क्षणासाठी मी ब्लँकच झालेलो. पण नंतर जसं जसं मला लक्षात यायला लागलं की आवाज ऐकायला यायला लागले सर्व, तर आम्ही थोडं सिरियस होत गेलो आणखी. नंतर मला तिकडे गोल्ड झाले. वा, क्या बात आहे. जोरदार टाळ्या या क्षणासाठी झाल्या पाहिजेत. पण या क्षणापर्यंत पोहोचताना खूप मोठा प्रवास तू हे केला होतास. आणि तू दोनदा म्हणालास मला की 2018 पण तुला एक असा नैराश्याचा एक क्षण आलेला होता. आणि असे क्षण कधी ना कधी तरी अगदी तुमचं सगळं चालू असलं तरी पण एखाद्या पॉइंटला येतात. त्यावेळेला तू गिअर कसा बदलतोस? एक तर सर्वात इम्पॉर्टंट असतं की एक स्टेप पाठीमागे घेणं खूप इम्पॉर्टंट असतं. बरेचदा डाऊन जेव्हा येतो कोणाचा मेंटली नाहीतर युनिव्हर्सली, तर मेंटली जेव्हा येतो तर एक गोष्ट तर मेन असते की तुम्ही थोडं ब्रेक घ्यायला पाहिजे, रिसेट करायला पाहिजे. ते तुम्ही मे बी तुमच्या फॅमिली बरोबर कुठे फिरायला जाऊ शकता, नाहीतर कुठेतरी स्वतःहून एकटं राहू शकता. आणि त्या टायमाला स्वतःचे सगळे ते आतमधले प्रश्न असतात ते सर्व एक एक करून सॉल्व्ह करून मग तुम्हाला एकदा मेंटल क्लिअरिटी भेटली की तुम्ही का करताय, कसं करताय, पुढचे स्टेप्स काय, मग तुम्ही पुढे जायला पाहिजे. आणि ते झाल्यानंतर सर्वात सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट थिंग असते एकदा क्लिअरिटी झाल्यानंतर, ती असते डिसिप्लिन. तुम्ही कुठली पण गोष्टीला डिसिप्लिन आणलं आणि तुमचं डिझायर प्युअर असणार आणि तुम्ही तुमच्या गोलच्या हिशोबाने प्रत्येक डिसिजन घेतली तर तुम्हाला हळूहळू त्याच्यामध्ये सक्सेस भेटत जातात आणि तुम्ही पुढे जात राहता. आणि हे स्मॉल सक्सेस असतं एकदम मध्ये ते येत राहता याच्यामध्ये, ते हळूहळू तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड करतं आणि ते कॉन्फिडन्स तुमचा लॉंग टाइमसाठी राहतो. वा वा. म्हणजे त्या स्मॉल सक्सेसच्या पायऱ्या चढत चढत हां. आपण मोठ्या सक्सेसपर्यंत पोहोचतो. आणि त्या टायमाला बेसिकली कोट्स खूप कामाला येतात, मोटिवेशनल कोट्स, मोटिवेशनल वर्ड्स. तर माझा एक असा कॉमन कोट आहे, तो म्हणजे त्याचं मीनिंग असं आहे की जसं सन असतो तर तो कधी ना कधी एकदम ब्राईट असतो आणि डे झाल्यावरती तो एकदम सुंदर असतो आणि त्याच्या सगळं पॉवरफुल कोण नसतं. पण कधी ना कधी नेहमी सगळं रात्र येतं आणि ते नाईट येतेच आणि तो पूर्ण गायबच होतो. पण तो गायब झाल्यानंतर मग पुढच्या वर्षी तो परत येतो. तर ही एक सायकल असते. ती सारखी एक थोडं कमी, एक थोडं जास्त. कधी-कधी कोणाचा कमी दुसऱ्यांसाठी खूप जास्त असतं आणि कधी-कधी दुसऱ्यांचा जास्त, कधी दुसऱ्यांसाठी कमी असतं. तर ऑब्व्हियसली आपण आपला पाथ बघून थोडं अप्स अँड डाउन्सला हँडल करून विचार करायचा की हे डाउन्स आले त्यांना आपण आणखी स्ट्रॉंग होतोय. आणि हे युनिव्हर्सची टेस्ट आहे, की आपण या टेस्टमधून आणखी स्ट्रॉंग कसे बाहेर निघतो. आणि वा असं करून पुढे जात वा, फारच छान. जेव्हा नैराश्य येतं तेव्हा एक स्टेप बॅक घेणं आणि थोडंसं अवलोकन स्वतःचं करणं खूप गरजेचं आहे. आणि उतार आणि चढावांकडे आपण फिलिंग्सपेक्षा फॅक्ट्सच्या नजरेतनं जास्त बघणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. बरं, आता एक वेगळा प्रश्न मी तुला विचारते, कारण या विषयांवरती तुला आणखीनही प्रश्न ऑडियन्समधनं येतीलच. क्रीडा क्षेत्रामध्ये आणखीन दुसरे कुठले स्पोर्ट्स फॉलो करतोस का? त्याच्यात तुझा कुठला आदर्श आहे का? किंवा सगळ्यात मोठा आदर्श कोण आहे? बाकी सगळे स्पोर्ट्स पण मी बघतो, म्हणजे स्विमिंग, क्रिकेट, फुटबॉल. तर यांच्यामध्ये तर मला तर ऑब्व्हियसली स्पोर्ट्स पर्सनमध्ये तर मायकल फिलिप्स जास्त आवडतो, कारण की त्यांना त्याचे सर्व मेंटल प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तो पुढे गेला. ऑब्व्हियसली सगळ्या स्पोर्ट्समध्ये कोण ना कोण लेजेंडरी प्लेअर एक असतो. मोहम्मद अली झाला, मायकल फिलिप्स झाला, टायगर वुड्स झाला, रॉजर फेडरर झाला, थोडेफार एक क्रिस्टियानो रोनाल्डो झाला, मेस्सी झाला. हे सर्वांमध्ये, सगळ्या स्पोर्ट्समध्ये कोण ना कोण असे ग्रेट पर्सन असतात, त्यांचे काही ना काही बॅक स्टोरीज असतात.
त्या स्टोरीजमधून आपण शिकून पुढे जाता येतं. आणि ऑब्व्हियसली त्यांचे एक्झॅक्ट ऑपोजिट पण असतात, की त्यांच्या टॅलेंटेड प्लेयर ते सक्सेसफुल नाही झाले. तर ते का नाही झाले त्याच्यावरती पण बरेचदा आपण बघू शकतो आणि आपण त्याच्यामधून शिकून पुढे जाऊ शकतो. असे म्हणजे कितीतरी लोकांचे आयडॉल आहे ते आपण घेऊ शकतो. हे फक्त मेडल्सच्या वर आयडल्स नसतात. बरेचसे असे पण आपल्या गेममध्ये आहे म्हणजे शूटिंगमध्येच. ते हळू कन्सिस्टन्सी जास्त ठेवताय आणि इतकं सर्व स्ट्रेसला हँडल करून पण सेम कन्सिस्टंट स्कोर मारताय. त्यांना पण म्हणजे मी ॲज अ आयडल बघतो. मी त्यांच्यापासून शिकतो, की ते काय म्हणजे मी त्यांच्यापासून काय शिकू शकतो. आणि बेसिकली माझे आयडल्स चेंज होत राहतात सिच्युएशन वाईजमध्ये. बट मी ऑब्व्हियसली सर्वांपासून काही ना काही शिकायचा प्रयत्न करतो आणि स्वतःला इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करतो. बरोबर आहे. आयडल्स हे त्या त्या काळासाठी सुद्धा असू शकतात आणि त्याचबरोबर कन्सिस्टन्सी ही तितकीच महत्त्वाची आहे. कोण किती जिंकतोय आणि हरतोय याच्यापेक्षा. आणि ज्यांच्यासाठी गोष्टी वर्क नाही झाल्या त्यांच्या सायकोलॉजीमध्ये काय आहे हे सुद्धा शोधणं तितकंच आपल्याला महत्त्वाचं असतं. आता मला एक सांग की तू सध्या 18 वर्षाचा आहेस, 19 वर्षाचा आहेस आणि कॉलेजमध्ये तू एस कीर्ती कॉलेजमध्ये आत्ताच तुम्हाला सांगितलंस. तर तू अभ्यास आणि तुझं काम म्हणजे नेमबाजी हे तू कसं मॅनेज करतोस का नाही मॅनेज करत? म्हणजे अभ्यास करतच नाहीस का तू? नाही, बेसिकली आमच्या घरी माझी मम्मी एम-पी-एस-सी मध्ये फर्स्ट आलेली. माझे बाबा पण त्याच रँकला होते. तर आमच्या घरी पहिल्यापासून अभ्यासच जास्त करता बघितला जातो. स्पोर्ट्स तर आमची इथे इतकं म्हणजे मम्मी-बाबा दोन्ही नॅशनल प्लेयर्स आहे. अच्छा, कुठल्या स्पोर्ट्स मधले? मम्मी व्हॉलीबॉलमध्ये होती, बाबा हे होते पॉवर लिफ्टिंगमध्ये होते. तर आमच्या घरी स्पोर्ट्स आणि हे दोन्ही होतं. सुरुवातीपासून स्पोर्ट्स आणि अभ्यास तर दोन्ही होतं, पण अभ्यासाचं जास्त होतं. मी पहिल्यापासून आय-सी-एस-सी मध्ये होतो. तर आमच्या घरी ऑब्व्हियसली स्टडीजला जास्त प्रायोरिटाईज केलेलं गेलेलं. बट नंतर आम्ही विचार करायला लागलो, की फक्त स्टडीजच का? स्पोर्ट्समध्ये का नाही येऊ शकत? मग आम्हाला नंतर करियर अपॉर्च्युनिटी भेटायला लागल्या. आम्हाला कळलं, की शूटिंग हा गेममध्ये जास्त करियर अपॉर्च्युनिटी आहे. म्हणजे सर्व गोष्ट क्लिअरली आयडेंटिफाईड आहे. एक प्रॉपर पाथवे आहे इंडियन टीममध्ये जाण्यासाठी. त्याच्यामुळे काय गडबड होत नाही. सर्व इलेक्ट्रॉनिक वे आहे आणि त्याला कॅश रिवॉर्ड्स थोडे चांगले आहेत, जॉब अपॉर्च्युनिटीज चांगल्या आहेत. तर याच्यामधून पण एक पाथवे आहे. बट ऑब्व्हियसली प्रत्येकाला शिकायला लागतं आणि कंप्लीट करायला लागतं प्रत्येक गोष्टीमध्ये. तर आम्ही विथ सिस्टम आम्ही आमची सर्व गोष्ट कंप्लीट करत गेलो. 10thला मला 91 होते, 12thमध्ये 87 होते. तर म्हणजे ओव्हरऑलमध्ये मला असं याच्यामध्ये प्रॉब्लेम नव्हता स्टडीजमध्ये. आणि राहिली गोष्ट मॅनेज करायची तर जसं मी म्हटलं मम्मी बिझी राहायची, मम्मा मला पण बिझी ठेवायची. तर स्कूल नंतर आमचे ट्युशन्स असायचे ते आम्ही टाइम टू टाइम करायचो. आणि ऑब्व्हियसली आता तर या लेवलला शूटिंगमध्ये आल्यावरती आम्ही शूटिंगला जास्त प्रायोरिटाईज करतो याच्यापेक्षा अभ्यासापेक्षा. तर त्या टायमाला स्टार्टिंगमध्ये आम्ही स्टडीज आणि हे बॅलन्स करण्यासाठी आमचे ट्युशन्स आणि हे संपल्यानंतरच आम्ही प्रॅक्टिसला जायचो. आणि जसं आम्हाला सक्सेस भेटत गेलं नंतर आम्हाला थोडे जॉब अपॉर्च्युनिटीज आणि हे ते बाकी सर्व गोष्ट कन्फर्म होत गेले. तसं आम्ही शूटिंगवरती जास्त फोकस करायला लागलो. आणि आता पण जसं की माझे पेपर आहे 6th पासून 8th पासून. तर आम्ही त्याचा अभ्यास आता फर्स्ट पासून स्टार्ट करणार आहे. तर इकडे या टायमाला आपले मित्र कामाला येतात. ते लोकांनी अभ्यास केलाय ऑलरेडी अच्छा, हां. आणि ते आपल्याला नोट्स देतात. तर त्या सरकवतात आपल्याकडे नोट्स. एक्झाममध्ये नाही. नाही, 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 नाही. नाही, त्याची तुला गरज भासत असेल असं वाटत नाही आम्हाला तसंही. बेसिकली स्पोर्ट्स मधून ते शिकलोय जरा, की जरा आपलं स्वतःहून केलेलं जास्त चांगलं असतं. प्रश्नच नाही. तर त्यासाठी काठावर पण पास झालो तरी चालणार, पण कोणा दुसऱ्याचा नाही घ्यायचा असं ते हे होतं. बरोबर आहे. आणि याच्यामध्ये जो बाकी मेंटल फोकसचा सतत एक तुमचा प्रयत्न असतो, एक्सरसाइज असतो किंवा सायकोलॉजिकली जो बॅलन्स सतत तू साधत असतोस त्याचाही तुला अर्थातच फायदा होत असेलच. हो, खूप फायदा होतो. बेसिकली ही एक गोष्ट आहे, की अभ्यासाच्या टायमाला मला शूटिंग करता येत नाही, कारण की खूप जास्त मेंटल एक्झॉशन होतं. तर मी त्या टायमाला युज्युअली ऑफ घेतो आणि मी फक्त अभ्यासावर फोकस करतो. आणि अभ्यासावरती मी पूर्ण टाईम फोकस करत नाही, म्हणजे 12 तास, 8 तास बसत नाही. मी 3 तासच बसतो आणि जसं मी म्हटलं माझे फ्रेंड्स मला इम्पोर्टंट गोष्ट मार्क करून ठेवतात आणि त्याच्यामुळे मी तेवढाच अभ्यास करून आल्यावरती, थोडे एक्झाममध्ये लिहून आल्यावरती बाकी मला जनरल नॉलेज इकडून-तिकडून ऐकलेलं असतं. आणि माझा आता आर्ट्स सब्जेक्ट आहे, तर जनरल नॉलेज आणि याच्यामधून थोडं कामाला येतात ही गोष्ट तिकडे. तर ते लिहिल्यावरती मग चांगले मार्क्स भेटून जातात. क्या बात आहे. मला असं वाटतं की मित्र पण खूप महत्त्वाचे असतात. मित्रांसाठी पण एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपण विविध स्पोर्ट्समनच्या बाबतीमध्ये सुद्धा बघितलंय. धोनी या चित्रपटात पण आपण बघितलंय की त्याचे मित्र त्याच्या मदतीला किती यायचे आणि किती त्यांचा सपोर्ट असायचा. त्यामुळे मित्रांचा सपोर्ट, घरच्यांचा सपोर्ट हे सगळं सोशल सर्कल खूप महत्त्वाचं असतं. पण त्याचबरोबर तू आता टीनेजमध्ये आहेस, कॉलेजमध्ये आहेस. आपल्याला इथे
मिनटाला डिस्ट्रॅक्शन्स असतात. सोशल मीडियाची रील्स असू देत, यूट्यूब असू देत, डिजिटल स्पेस असू देत, व्हिडिओ गेम्स असू देत. आणि हे वय असं आहे की ज्याच्यामध्ये या डिस्ट्रॅक्शन्सच्या मागे राहणं हे म्हणजे एका दृष्टीने ते पॉप्युलर कल्चरमध्ये खूप त्याचा गवगवा केला जातो. असं असताना हे डिस्ट्रॅक्शन्स लांब ठेवणं आणि आपली एक लाईफस्टाईल मेंटेन करणं हे तुला किती चॅलेंजिंग वाटतं? म्हणजे ऑब्व्हियसली खूप चॅलेंजिंग असते ही सर्व गोष्ट. बट ॲट द सेम टाईम इतकं पण डिफिकल्ट नाहीये. मला इन केस Instagram वापरून डिस्ट्रॅक्शन होतं, तर Instagram बंद करायचं. मला मित्रांबरोबर फिरून डिस्ट्रॅक्शन होतं, मित्रांबरोबर फिरणं बंद करायचं. कारण की ॲट दी एंड ऑफ द डे इन केस मी मॅच कुठलीतरी चांगला परफॉर्म नाही केला, त्या क्षणी मला जास्त वाईट वाटतं कंपेअर टू Instagram वापरून मला जितकं खुशी होते. नाहीतर त्या क्षणी मला जास्त वाईट वाटतं कंपॅरेटिव्हली माझ्या मित्रांबरोबर खुशी राहून. तर म्हणजे मला माझं ते नंतरचं मी विचार करतो, की ह्या गोष्टांचा मला किती फायदा आहे. हे टेम्पररी प्लेजरसाठी मी माझा लाँग टर्म प्लेजर का खराब करू? वाह! असे या क्या बात है! बट तरी पण मी बरेचदा काय करतो, मग ही गोष्ट शिफ्ट करतो. कारण थोडीफार गोष्ट आता एजच्यामुळे मला खूप जास्त मध्ये-मध्ये इमोशनल होऊन जातो मी. तर मी गोष्ट शिफ्ट करतो म्हणजे माझ्या मॅचच्या नंतर मी सर्व गोष्ट करणार म्हणून. तर मग मी त्या टायमाला मग मी थोडीफार गोष्ट मित्रांबरोबर फिरतो, ते गोष्ट करायचं, ते गोष्ट त्या टायमाला एकदम सॅटिस्फाईड होऊन जातो आणि त्याच्यानंतर मग मी परत फोकसला लागतो. मग अशा वेळी करण्यासाठी तुझ्या हॉबी आणि रिक्रिएशनल ॲक्टिव्हिटीज कुठल्या असतात? तू काय एन्जॉय करतोस? आता तर मला इतकी सवय झाली आहे असं थोडं एकटं राहणं आणि याच्यामध्ये राहणं, तर मी बेसिकली एकटाच मूव्ही बघायला जातो. मी एकटाच रेस्टॉरंट्समध्ये जातो अच्छा. आणि कधी-कधी बोलायचं असलं तर मम्मी-बाबांना घेऊन जातो. बरं. आणि माझे बरेचसे मित्र आता आउट ऑफ इंडिया गेले आहेत, तर इतकं बोलणं होत नाही आणि आता ते मित्र आहेत ते सर्व इंडियन टीममध्ये आहे आणि ते सर्व वेगळ्या-वेगळ्या जागावर असतात. तर आम्ही फोनवरती कम्युनिकेट करतो आणि मध्ये-मध्ये हसत राहतो, खेळत राहतो आणि स्वतःहून ठाण्यामध्ये असताना त्यावेळेस तर कुठलातरी वेगळा स्पोर्ट्स ट्राय केला, जसा बॅडमिंटन ट्राय केला, स्विमिंग ट्राय केला. अशी मी गोष्ट मध्ये-मध्ये करत राहतो. हेच माझे रिक्रिएशनल ॲक्टिव्हिटी. मी याच्या अलावा असं काय वेगळं जागावरती जाऊन हे करत नाही. आपल्यासमोर खूप स्टुडंट्स बसलेले आहेत आणि त्यांना सुद्धा खूप ॲस्पिरेशन्स आहेत. तर त्यांना आपण प्रश्न विचारूच. पण महाराष्ट्र आणि स्पोर्ट्सचं जे कल्चर आहे ते तुझ्या माध्यमातनं सुद्धा आता वाढतंय आणि अनेक लोक इन्स्पायर होत आहेत. तर त्याबद्दल तू काय सांगशील? फक्त असे नाही जे स्पोर्ट्स फॉलो करतात, पण असेही की ज्यांना स्पोर्ट्सला आणखीन प्रोत्साहन देण्याची गरज आहे, असेही लोक बसलेले आहेत. तर काय सांगशील त्यांना तू? मी इतकं बोलू शकतो की स्पोर्ट्स आता खूप जास्त ग्रो होतंय आणि जसं-जसं त्याला मीडिया अटेन्शन भेटत चाललंय, आता पॉलिटिक्स कमी होत चाललंय खूप जास्त स्पोर्ट्समध्ये आणि सर्व पॉलिसीज खूप जास्त क्लिअर होत आहे. त्याच्यामुळे प्लेयर्सचं नुकसान कमी होतोय आणि प्लेयर्सचा फायदा जास्त होतोय आणि गव्हर्नमेंटला पण कळलंय की आता स्पोर्ट्स इम्पॉर्टंट पार्ट आहे आणि आता या मॉडर्न टाईममध्ये वॉरफेअर तर आपण करू शकत नाही. बट द ओन्ली मेथड फॉर वॉरफेअर इज स्पोर्ट्स असं झालंय आणि ओ, वा. स्पोर्ट्समध्ये आपण वॉरियर बनून कंट्रीला रिप्रेझेंट करू शकतो. तर हे मला वाटतं हे गोष्ट चेंजेस झाले आणि म्हणून मला वाटतं स्पोर्ट्समध्ये जायला पाहिजे. त्यांना कंटिन्यू करायचं आहे तर. आणि त्याच्या अलावा अशी गोष्ट आहे की स्पोर्ट्समधून बरेचसे लाईफ लर्निंग व्हॅल्यूज असतात ते आपण शिकू शकतो. मला पर्सनली माझ्या स्कूल्समध्ये तर स्पोर्ट्सला जास्त महत्त्व दिलेलं. कारण की आम्ही वेगळे-वेगळे स्पोर्ट्स खेळून आमचे व्हॅल्यूज वाढायची, आमची पर्सनॅलिटी चेंज व्हायची. आणि या गोष्टींच्यामुळे कॉम्पिटिटिव्हनेस असतो ते आता मॉडर्न टाईममध्ये आपल्याला जास्त लागतो. तर ते गोष्ट पण आमची बिल्ड व्हायची आणि हे सर्व गोष्टांच्यामुळे सेल्फ रिस्पेक्ट पण असतो, स्वतःचा हार्डवर्कचा हे असतो. ते पण ग्रो व्हायला लागतं आणि आपल्याला वेगळे आणि जशी-जशी आता कॉम्पिटिशन अभ्यासामध्ये खूप जास्त वाढायला लागली आहे. तर स्पोर्ट्समध्ये पण म्हणजे कंपेअर टू दॅट म्हणजे आपण वेगळ्या जागावरती पण ट्राय करू शकतो. तर त्याच्यामुळे 2 गोष्ट असल्यामुळे थोडा आपला माइंडला पण थोडा स्ट्रेस कमी होऊन जातो. वा, खूपच मस्त. त्या हिशोबाने मला वाटतं की स्पोर्ट्स खूप जास्त ग्रो होतं आणि सर्वांना जॉइन करायला पाहिजे. वा, वा. म्हणजे जरी तुम्ही कॉम्पिटिटिव्ह स्पोर्ट्समध्ये नाही गेलात, तरी पण तुम्ही अभ्यास करत असताना किंवा तुमचं आयुष्य जगत असताना सुद्धा एक स्पोर्ट काहीतरी फॉलो करा. कारण त्यातनं तुम्हाला तुमचं कॉम्पिटिटिव्हनेस तिथे कुठेतरी न्यूट्रलाइज करता येऊ शकतो आणि त्याचबरोबर खूप ग्रोथ मिळू शकते. असं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जे माझ्यासारखे लोक स्पोर्ट्स करत नाहीत त्यांच्यासाठी पण हे खूप चांगला उपदेश आहे. आता मला असं वाटतं की आपण ऑडियन्समध्ये जे विद्यार्थी बसलेले आहेत त्यांना प्रश्न ओपन करूया. तुम्हाला जे मनातले प्रश्न आहेत ते तुम्ही रुद्रांशला विचारा. Hi Dada, my name is Sachi Vineet Nagotkar and I am student from Savarkar Rifle Club under the coaching of Yashika Shinde ma'am and Yogesh Nimbarkar sir. So
So my question to you is, how many hours do you train in a day, and how do you stay motivated to train every day? Hi, thank you for asking that question. Number of hours per day keeps on varying, but usually it's from 2 to 8 hours. In between that, sometimes we train for 2 hours and we finish it off, and sometimes we train for 8 hours. And remaining part of how to be motivated, the thing is, if you keep on reminding yourself of the goals that you're focusing on, that is more important. And sometimes it's not I'm always motivated to train, sometimes I want to take off and all, but again it matters on those days how I do it, because on those days if I go and train, and so basically I value myself, my efforts, and I go and train on that days, I think so I will definitely get that confidence that I will perform better. So basically you have to learn to go on those days also, seeing that those days are the days when you have to fight against your own heart, against your own mind, and when you fight those inner demons of yours, then only I think so you can move forward in your life in any field. And I think so that's the main thing that you should take in mind. व्हेरी वेल सेड. अजून कोणाला प्रश्न आहेत? Hello everyone, my name is Taisha Iyer. I'm from Taekwondo class. So I have one question for you. Can you share your secrets for staying cool under pressure? Any tips for aspiring shooters? What is your personal mantra? Um, to be honest, I'm not cool in every situations. I'm very honestly speaking, I'm very scared for every matches. I'm really thinking that every match is might be my most worst match that can happen. But knowing that things, I know that I don't want it to be my worst match. I want it to be my best match. And how long I have to be scared of my own self that I'm going to perform bad and all. If I want to really win, because to be honest, I'm really tired of being feared of my own matches and fearing my own demons inside myself. And I think so I have to learn to fight all those things. And again, it's not easy. Obviously our body shakes, our mind is not listening to us, but when we keep our goals in our mind, if we have our vision clears, we obviously find our tricks, tactics that work for us during that period, and we just need to find those tricks and tactics which will help us grow. And I think as young players, the most important thing is to gain experience from those matches, and eventually over a period of time you will find your best ways you can keep yourself calm only for those duration, because you don't have to be calm exactly for the entire period of the competition. Or obviously you will be scared for few for maybe before a competition or even after the competition, but what we need to keep in our mind is that the situation has not come yet. We have to be in the present, and we have to fight those areas by ourselves. And there are few tricks and tactics that you have to find within yourself, and that help you for the most of the time. I think so with that you can improve. फॅन्टॅस्टिक. नेक्स्ट क्वेश्चन इथे कोणीतरी. हां. Hello everyone and sir, I am Kian Desai. My coach name is Rajesh Khilari sir and I am from Taekwondo class. So my question is, we all know you are successful in your sport, but do you remember your first success? Can you please describe that moment? Well, my first success was my DSO bronze match. It was back in 2015, and I think so that was the start of my career, because as I said that I had stopped shooting as soon as I joined the sport because I was finding it very boring. But later on, I started joining it, and because I used to play down for 3 hours with my friends, and I was sacrificing that 1.5 hour, and I used to go to my training. So I obviously wanted some results from it. But when I started shooting it, and when I got the thrill from that match of playing that match, and after winning a bronze medal over there, I was given a medal by Dipali ma'am at that time. She was the Indian team coach, and that really motivated me forward. And by taking that medal back to my school, even the principal was very surprised, and she congratulated me during that time. And to even go to the principal's cabin is really scary when you are young, but when you keep on going there after winning medals, it keeps on motivating us and helps us move forward.
Hi, I'm Aditya Gupta. I'm a member of the Savarkar Shooting Club. How psychologically involved are you in this sport in your day-to-day life? Can you explain more on psychology? So basically, in your day-to-day life, how much do you think that, like, what all do you have to do in this sport? Like, how involved are you into thinking about this sport even when you're doing? Involved. How involved are you? Basically, the thing is, when I was going deep into it, when I was trying to find the solutions to how to get into the Indian team, I was very much involved in the sport. I should think about it 24/7. It was so much that even in my dreams, I used to get solution for the answers which I was looking forward. But as when I was continuing the sports, later on I realized that thinking so much is utilizing more energy of mine for training also. So you can see that during that time, later on, after getting all this information, I realized that the more turn off I am from shooting is helping me more conserve my mental energy for my shooting. So I learned to switch off from shooting most of the time to conserve the energy which is needed for shooting. So you can say I'm involved, but I'm involved in an indirect way because the more I'm involved, I'm getting more less involved in shooting. So if I want to be more involved, I have to be outside shooting. So that's the thing which I think. Rudhranksh, I want to ask you a question. So, how much do you think a psychologist and a spiritualist like Jayashri Didi and Natkarni sir, how important they are for all sports? Like, none of the sportsmen really takes psychologist as important factor, psychology. But what do you want to say about it? To be honest, I think so. If we try to find solutions within our mind, we get those solutions, but it doesn't happen most of the time. We need people to guide us into that area of our mind so that we can find the solutions. And even to be honest, even if you know almost everything in shooting or any other sports, even if you know 60-80% of shooting and you know all the solutions, there will be some time when you don't know anything at all. Universe is testing you to your limits, and though you know the answers, you can't remember it anymore because it's completely lost in your mind. At that time, even few kind words from anyone, your parents or anyone, helps you be more motivated. And specifically speaking, psychologists and spiritualists, I think so, they help us. They have a much more systematic manner on how we can access that areas of our mind and our life, and to get back in track, or not get back but get into that track also sometimes. And I think so that is very important. And to be honest, psychology currently has developed at a very good level, and even our understanding of spirituality has changed in a lot in modern period. And I think so that helps us a lot to grow as a person, because shooting is a game. Like over there, you can't just develop in shooting, you have to develop as a person also, because once your daily routine is good, when you can feel your inner self and you can be calm in any situation in your daily life, only then you can be calm on the field. So I think so that's very important. Thank you. Hello, sir. I am Payasa Pankar. I am from Savarkar Rifle Club. So, my question is, what was your thought process before you are standing for World Cup on the lane? So, what was your thought process? For my World Cup, to be honest, I was really excited for my World Cups, because this I'm speaking of senior World Cups, not junior World Cups. Senior World Cups were very exciting for me comparatively, because senior is a field where the best of the best are standing over there. All the Olympic medalists, all the world champions, all the record holders are standing with you. So obviously, it's very stressful at the same time, but very thrilling at the same time. And I think so I have grown to that maturity to handle that stress and that pressure at that time. And competing with themselves also gives a value to me also, because I obviously value myself. But again, when we stand out that on that field with everyone, that gives a sense of confidence that we are on the right path and we are moving forward. So again, when I'm standing on the World Cup, you can say I'm very excited and thrilled. And again, I'm very scared of the situation, but I have learned on how to fight on those things and how to move forward on those things.
And what were you thinking on the last shot, because you were on the lead and 13 and 15, like you want just 1 point to go ahead for the gold. So what were you thinking? Like excitement, happy, or thrill, scared? Basically, you can say before those, I was really excited, but I realized, and I was at before that 13 and 15, I was actually losing at that time. I was coming at silver position. At that time, I was feeling very much thrill and very much excitement of getting a medal. But I realized that if I really want to win a gold, I have to focus on my process rather than focusing on the medals. And when I started focusing on my process, I completely lost the sense of winning those points and all. And I think so with that focus, I was able to win later. Thank you, sir. Thank you. Hello, good evening, sir. Good evening. So my question is basically, adolescence age is a very difficult age for a sports person to handle themselves. How you handle this age? And I hope you got my question. There are many distractions in this age, many hormonal changes. It do distract sports persons at their level. And another question, it may sound silly for everyone, but my question is how you handle success. Because there are many books, many quotes which says us how to handle failure, but no one teach us how to handle success. So if the person would able to handle success, that the person can get consistency. So second question is this. Yeah, so for the first question about teenagers, I can say that obviously we are very distracted at this age, but we need to realize that we are young and we need to listen to our parents, we need to listen to our coaches, and again, we have to listen to our heart also. We need to learn to communicate those feelings because the main reason why we are much more emotional at this age is we are not able to communicate our feelings. So we need to learn to communicate those feelings. And when it comes to shooting and distractions, you can not only in shooting but any sports or any field of life, you need to learn one thing that you need to ask yourself the questions which are really important. Like, is this going to, for me personally, the questions were: is this going to impact me in shooting? How is this going to help me in shooting? If the answer was no, it's not going to help me in shooting and it's going to make it worse, I should not do it, because personally I really did not like losing at all, and I know the feeling of losing and I did not wanted it again. So again, during that time, I had to just clear all those questions within myself and I had to move forward. And again, it's not so easy for everyone, it's very tough, but you need to learn to handle those feelings, those emotions, and you need to learn to communicate, and you need to keep on learning to be developed as a person, because at this age we are trying to develop as a person, as an adult. And obviously there are many books and many stories and many people on internet which can help us to become proper adults. Our parents are again over there present in front of us. There are many mentors you can have which can help you develop as a beautiful adult. Yeah, and I think so that is very important. And how to maintain success is a very important question, because I was searching for it few months back, and to be honest, I was not able to find it like you did, but I found the answer in Bhagavad Gita, and the answer was that the person who is not distracted by their success, the person who keeps on working no matter the situation, the person who is not saddened by one loss, and the person who knows what they want to do in future is going to be keep on being successful. So that's the thing. हाय दिस इज प्रथम फ्रॉम हाय मैं प्रथम फ्रॉम सावरकर बॉक्सिंग क्लब। तो मेरा सवाल था कि आपने इंटरनेशनल कंपटीशन में वर्ल्ड क्लास कंपटीशन के साथ मतलब मैच खेला है, तो आपने मैच से पहले सेल्फ डाउट को कैसे हराया, मतलब क्योंकि उनका गेम भी बहुत अच्छा होगा ना। हाँ, बेसिकली उस टाइम पे मेरे पास हारने के लिए कुछ नहीं था। मेरे पास जूनियर वर्ल्ड कप्स और वर्ल्ड चैंपियनशिप्स के मेडल्स थे ऑलरेडी। सब मेरा नाम जानते थे उस टाइम पे, बट उस टाइम पे पर्सनली मैं ऐसा ही सोचता हूँ कि मेरे पास हारने के लिए क्या है उस टाइम पे। कोई ना ही मेरे को कोई वर्ल्ड चैंपियन जानता है उस टाइम पे, ना ही मुझे कोई ओलंपिक मेडलिस्ट आके कुछ ना कुछ बोल के जाएगा। तो मेरे पास यही चीज़ था कि इनके मेरे को मेरा नाम और पहचान बनाना है, तो आई हैव टू फोकस ऑन जो चीज़ आ रही है उस पर। एंड मेनली एक ही चीज़ सबसे इंपॉर्टेंट होती है, हमारा फोकस। हमारा फोकस किस चीज़ पे जाता है? इनकेस हमारा फोकस डाउट पे गया कि नहीं हुआ तो ये हुआ तो क्या, तो हम लोग उसी डायरेक्शन में जाते हैं।
और मैं उस टाइम पे इतना फ्रस्ट्रेट हो गया था, 2 वर्ल्ड कप हारने के कारण, जो मेरे फर्स्ट 2 मैचेस जो मैं हारा था, बस वो फ्रस्ट्रेशन से मुझे बाद में ऐसा लगने लगा कि मैं क्यों नेगेटिव थिंग्स पे फोकस करूं, मैं क्यों पॉजिटिव थिंग्स पे फोकस नहीं कर सकता। तो मैंने पॉजिटिव थिंग्स पे फोकस किया, मैंने बस जो इम्पोर्टेंट चीज़ है प्रोसेस, उस पर फोकस किया। और ऑब्वियसली मैंने यही सोचना चालू किया कि मेरे पास हारने के लिए कुछ नहीं है उस मैच में, मैं बस सीख के जा सकता हूँ वहाँ से। तो वो करने के बाद धीरे धीरे जो वैसे मेडल्स आते गए। थैंक यू। हॅलो रुद्रांक्ष. हेलो. इथे सावरकर रायफल क्लब आणि इथे बघतोय आपण की वेगवेगळ्या स्पोर्ट्सची मुलं आहेत. तायक्वांदो आहे, बॉक्सिंग आहे, शूटिंग आहे, आर्चरी आहे. तर आपण मगाशी तू बोलताना सांगितले की तुझी ट्रेनिंगमध्ये व्हेरिएशन्स होते ड्युरेशनचे 2 hours to 8 hours. सो त्याच्यामध्ये टेक्निकल पार्ट पण असेल, फिजिकल पार्ट पण असेल. तर मला असं एक क्वेश्चन आहे आमच्या मुलांसाठी, म्हणजे तायक्वांदो आणि बॉक्सिंगवाल्यांना माहिती आहे की फिजिकल फिटनेस किती गरजेचं आहे त्यांच्या गेमसाठी. पण शूटिंग किंवा आर्चरी या गेममध्ये ना फिजिकल ऍक्टिव्हिटीची फारशी दिसत नाही. मी पुढे जातो. फिजिकल ऍक्टिव्हिटी दिसत नाही, पण मुलांसाठी, म्हणजे आता बाहेरून बघताना दिसत नाही, पण त्या मुलांसाठी फिजिकल फिटनेस किंवा फिजिओथेरपी हे किती इम्पॉर्टंट आहे हे तुझ्याकडून कळेल का मुलांना? आपला गेम इज अ प्रिसिजन गेम. बाकी सर्व गेम्स इज मोस्टली फिजिकल गेम्स. प्रिसिजन गेममध्ये मेंटल गोष्ट आपण जास्त वापरतो आणि फिजिकल गोष्टांमध्ये आपण ऑब्व्हियसली थोडं बॉक्सिंग अँड टायकॉन्डो सारखे आपले वर्कआउट्स नसतात. आपले वर्कआउट्स आर जास्त स्पेसिफिक वर्कआउट्स असतात. त्यांना फक्त आपलं बॉडी टोन मेंटेन राहतो आणि त्यांना आपले मसल स्ट्रक्चर मेंटेन राहतात. फक्त त्याच्यावर आपण फोकस करतो. आणि आपला गेम असा गेम आहे की तिकडे मे बी एक नॉर्मल स्ट्रक्चर नसतो. बरेचदा असं होतं की सगळ्यांना वाटतं की एक स्ट्रक्चर फॉलो केला आपण तर आपल्याला सक्सेस भेटणार, पण असं काहीच नसतं. मी असे कितीतरी शूटर्सलाच ओळखतो त्यांना नॉर्मल रुटीन फॉलो नाही केलं, मे बी हफ्त्यामध्ये फक्त 1-2 तास प्रॅक्टिसला आले, पण तरी पण ते इंडियन टीम मध्ये बसले. असे तरी मी शूटर्स ओळखतो ते 12-12 तास प्रॅक्टिस करतात दिवसातून, तरी पण ते इंडियन टीम मध्ये. म्हणजे असे मिक्स व्हरायटीचे आपल्याला शूटर्स भेटतात. आपलं मेन गोष्ट असतं ऍज अ पर्सन की कुठलं गोष्ट फॉलो करून आपल्याला सक्सेस भेटतं ते जास्त इम्पॉर्टंट आहे. मे बी आपल्याला पर्सनली 2 तास प्रॅक्टिस करून इनकेस सफिशियंट ट्रेनिंग, क्वालिटी ट्रेनिंग होत असणार तर ते सफिशियंट आहे. आपल्याला जास्त आणखी करायची गरज नाही. आपण जास्त ट्रेनिंगच का करतो की आपल्याला भीती असते की आपण पुढे जाऊन आपल्या मॅचेसला मे बी नाही झालं तर काय होणार. तर त्या सिच्युएशनने आपण जास्त ट्रेनिंग करायचा प्रयत्न करतो. तर मला वाटतं की ॲज अ पर्सन आपण ते पॅटर्न आयडेंटिफाय करणं जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि राहिली गोष्ट फिजिकल वर्कआउटची, फिजिकल वर्कआउट प्रत्येक गेममध्ये असतोच. आणि आपल्या गेममध्ये इम्पॉर्टंट काय आहे, कारण की फिजिकल वर्कआउटने कुठला पण फिजिकल वर्कआउटने हॅपी हॉर्मोन्स रिलीज होतात आपल्या बॉडीमध्ये आणि त्या हॉर्मोन्सने आपला फोकस वाढतो आणि इनडायरेक्टली एक्सरसाइजने आपला फोकस तसा वाढतो. आणि त्याच्या अलावा आपला गेम फक्त मेंटली नाही फिजिकली टॅक्सिंग असतो, कारण की आपण खूप ऑकवर्ड पोझिशनमध्ये उभा असतो आणि खूप तास उभा असतो आणि आपल्याला खूप वर्ष उभा राहायचं असतं आणि प्रत्येक सिच्युएशनला आपल्याला आपला मसलला थोडं ताणून उभं राहायचं असतं, म्हणजे आपण हलणार नाही. तर ऑब्व्हियसली आपल्याला वर्कआउट तसे स्पेसिफिकली करायला लागतात. आपले एसएनसी असणार नाही तर फिजिओथेरपिस्ट असणार, ते आपल्याला फक्त त्या एरियात सपोर्ट द्यायचा प्रयत्न करतात, आपल्याला बॅलन्स ठेवायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे आपण आपला पोझिशनच्यामुळे आपलं लाईफ खराब नको करायला ते पण ते मेंटेन करायचा प्रयत्न करतात. बरेचसे शूटर्सला पण नंतर पण प्रॉब्लेम झाला, बॅकचा प्रॉब्लेम चालू होता, नाही तर कोणा पायाचा प्रॉब्लेम चालू होता. तर ते गोष्ट अवॉइड करण्यासाठी पण आपण करतो आणि प्लस आपल्याला थोडे ऍडिशनल बेनिफिट्स पण भेटतात, जसं की कधी कधी थोडेफार वर्कआउट करून आपल्याला मे बी जास्त स्टेबिलिटी भेटते. सर्वांना त्याच एक्सरसाइजने भेटणार ना अशी गॅरंटी नसते, पण मे बी फक्त आपल्याला भेटत असणार, तर ते आपली इंडिव्हिज्युअलिटीवरती आपण डेव्हलप करू शकतो. तर या गेममध्ये ऑब्व्हियसली बॅलन्स खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या टेक्निकल ट्रेनिंग आणि फिजिकल ट्रेनिंगचा. आणि ऑब्व्हियसली आपल्या माइंडसेटवर असतं. बरेचसे प्लेयर्स असे पण मी बघतो ते विदाऊट वर्कआउट आले, थोडेफार प्लेयर्स फक्त वर्कआउट करून आले. तर आपल्याला स्वतःहून बॅलन्स करून येणं जास्त इम्पॉर्टंट असतं. रुद्रांश, हो. इथे आलेली बरेचशी मुलं म्हणजे आता तू खूपच वरच्या लेवलपर्यंत पोचलास, पण इथे येणारे सगळी मुलं सुरुवातीला येतात
आणि सगळं काय प्रॅक्टिसमध्ये खूप छान करतात, पण जेव्हा स्पर्धा येते ना तेव्हा त्यांचं सगळं गोंधळ होतो असं त्यांचं म्हणणं असतं. तर तसा गोंधळ तुझ्या आयुष्यात पण कधी झाला होता का? आणि आत्तापर्यंत तू खूप वेळा बोललास की त्याच्यावर सोल्युशन असतं, पण तसं तू काय सोल्युशन वापरतोस आणि त्यांना काय सल्ला देतोस, काय केलं पाहिजे? मग तू त्याच्यासाठी काही स्पेशल ट्रेनिंग करतोस का, मेंटल ट्रेनिंग करतोस का, काही योगा वगैरे करतोस का, किंवा सेल्फ डिसिप्लिनसाठी काय करतोस का, आणि त्या जागेवर तिथे काही करतोस का ज्याच्याने त्या क्षणाला तो प्रॉब्लेम तू रिझॉल्व्ह करण्यामध्ये यशस्वी होतोस? अशी काही सिक्रेट तुझ्याकडे आहे का जी ह्याच्यातल्या 50% मुलांना हे फेस करावं लागतंय, की आपण आपल्याला वाटत नाही काय होतं, पण ह्याच्यातले 50% मुलं अशी मला आढळली आहेत जी प्रॅक्टिसमध्ये खूप छान करतात, मॅचमध्ये ढेपाळतात, कारण त्यांच्यामध्ये काहीतरी वेगळं केमिकल होतं असं त्यांचं म्हणणं आहे. तर असं तुला कधी घडलंय का, आणि ते घडलं तर त्याला सॉल्व्ह करण्यासाठी तू ह्यांना काय सल्ला देशील? माझ्यावर तर नेहमी बरेचदा असं होतं आणि आता पण मध्ये मध्ये होत राहतं. बट मेन गोष्ट मी काय शिकलोय की जे माझ्याबरोबर होत होतं, मी ते स्कोर मारता त्याचं जास्त मारत एक्सपेक्टेशन ठेवायचं, कारण की इंडियन टीममध्ये जाण्यासाठी आपल्याला एवढा स्कोर लागतो. आणि त्यावेळेस मी ऑब्व्हियसली सर्वांना स्वप्न असते इंडियन टीममध्ये जाण्यासाठी, तर सर्व त्या स्कोर मारण्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि त्या सिच्युएशनमध्ये इनकेस आपली तर ऑपॉर्च्युनिटी आहे की या जागेवर आपण ते स्कोर मारून इंडियन टीममध्ये बसू शकतो, तर ऑब्व्हियसली आपले एक्सपेक्टेशन तसे असतात. तर त्या एक्सपेक्टेशन राहणं इम्पॉर्टंट असतं, कारण ते आपल्याला मोटिवेट करतं ट्रेनिंगमध्ये ऑब्व्हियसली. बट मॅचमध्ये त्या क्षणी आपल्याला हे गोष्ट मनावर दगड ठेवून समजायलाच लागते की माझी जी ट्रेनिंगचा स्कोर आहे ते मला रिपीट करणं मॅचमध्ये ते प्रायोरिटीवरती आहे, रॅदर दॅन की ते माझा बेस्ट स्कोर आहे ट्रेनिंगचा तो मला मॅचमध्ये आणायचा. ते माझा ॲव्हरेज स्कोर आहे ट्रेनिंगचा तो मला मॅचमध्ये पहिले आणायला शिकायला लागतं. आणि ऑब्व्हियसली एक गोष्ट आपल्याला किती पण प्रयत्न केलं की आपण स्वतःला बोलतो बरेचदा, अफर्मेशन आहे ते, की प्रॅक्टिस आणि मॅचमध्ये काय फरक नसतो, हे अफर्मेशन सारखं आपण बोलतो. बट खरं मध्ये बघितलं गेलं तर खूप फरक असतो, म्हणजे जमीन आसमानाचा फरक असतो. मॅचमध्ये आपले हार्ट धडधडत कापत असतात, आपले हार्ट रेट वाढलेला असतो, विचार नसता, आपला विचार कुठले थांबतच नसता आणि तर येतच नसता. हे दोनच गोष्ट, हेच थोडेफार गोष्टांमध्ये आपलं फिरतच असतं. बट मेन गोष्ट काय असतं की त्या क्षणी आपल्याला थोडेफार ऍक्टिव्हिटीज आणि थोडेफार गोष्ट ते स्पेसिफिकली आपल्याला सूट होतात, ते फॉलो करून आपण स्वतःला कसं काम करतो फक्त विचार चालू करण्यासाठी. एकदा तुम्ही तुमचे विचार चालू केले त्या क्षणी, तर तुम्हाला परत प्रश्न विचारायला लागता की काय होतंय माझ्या बरोबर आता, म्हणजे माझे हात कापताय, नाहीतर माझा हार्ट रेट वाढलाय, तर आता मी हे कमी कसं करू. आणि हे कधी ना कधी आपल्यावर ट्रेनिंगमध्ये पण झालं असतं, असं नाही की कधी झालं नसतं, पण आपण त्या क्षणी विसरून जातो फक्त. तर ते क्षणी आपल्याला आठवण करत असतं की ट्रेनिंगमध्ये मी असं काय केलं की ज्यानं मला मॅचमध्ये आता मी ते कव्हर करू शकतो. आणि कधी कधी सुरुवातीच्या टायमाला आपल्याला सोल्युशन भेटत नाही आणि ती मॅच खराब होते, तर आपण असं दुःखी बसून कोणापासून ऐकायचं नाही, हे नाही ते चालत नाही स्पोर्ट्समध्ये. तुम्हाला फेस करायलाच लागतं त्याला, आणि तुम्हाला तुमच्या कोचेसशी बोलायलाच लागतं. आणि तुम्ही एकदम फॅक्ट्समध्ये जाऊन ते बोलणं खूप इम्पॉर्टंट आहे, रॅदर दॅन फिलिंग्सवरती की मला भीती वाटली आणि हे ते गोष्ट चालत नाही. कारण की हे टेक्निकल गेम आहे एकदम, आणि ह्या टेक्निकल गेममध्ये तुम्ही बरोबर जागावर एम घेऊन मारला नाही म्हणून शॉट बसला नाही, तुम्ही घाबरले म्हणून बसला नाही, असं कधीच नाही होत. तर ते का नाही तुम्हाला घेऊन मारता आलं ते खूप इम्पॉर्टंट आहे. आणि ते शोधण्यासाठी ऑब्व्हियसली छोटे छोटे पॉईंट्स आपल्याला लिहून घ्यायला लागतात, शिकायला लागतात. आणि कधी कधी 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 मॅचला आपल्याला थोडा आयडिया येतो. नंतर आपण ते थोडा आयडिया आपण पुढच्या कुठल्या तरी लोकल मॅचला, जसं की मला आठवण आहे मला तसा आयडिया येत होते तेव्हा मी गेलेलो चिपळूणला गेलेलो मॅचेस खेळण्यासाठी, कारण की मला मॅचेस भेटत नव्हते. तर मी असे वेगळे वेगळे मॅचेस खेळून खेळून, किती पण छोटे असू दे किती पण मोठे असू दे, मॅचेस खेळून ते एक्सपिरियन्स इकट्ठा करून हळूहळू मोठा, म्हणजे जसं जसं स्कोर माझे वाढवत गेलो आणि नंतर मला इझी होत गेलं ते. Hi, Rudhranksh. हॅलो. लास्ट Does- 2 प्रश्न आपण आता घेऊया. Does pre-match anxiety creeps in? If so, how do you convert into positive energy? कॅन यू रिपीट इट प्लीज? Does pre-match negative energy or anxiety creeps in? If so, how do you convert into positive energy? I remember my positive matches. So basically, we all have those things. Kutla main interview comes on, and when our interviews is there, or any exams is there, or any match is there, we have those negative feelings, negative energies over there. And during that time, basically,
we sometimes we have our good matches and we can remember those matches and remember those feelings to exchange it with our negative feelings, and sometimes we just need to focus on the present situation and we can remove those anxiety and that negative emotion, and we need to be very clear on those things that this is happening with everyone, not only me, but the person who handles it the best at the best during that situation in the best possible manner is going to be the winner. So if we want to win it, we need to learn to handle those same things in our own way. But the main thing you can do is you can remember your good performances and how you felt during that time to just convert those negative things into positive. एक शेवटचा प्रश्न आपण आता घेऊया. Hello Dada, my name is Rudra Nilesh Manglekar. I am from Savarkar Rifle Shooting Club. My question to you is, what do you want to do suggest to new shooters for bright success? Hi Rudra. So the main thing which I would suggest is gain as much experience as you can, and don't just sacrifice your personal life for shooting specifically. Not only in shooting but in any sports, because I think so you need to learn to balance your studies and your sports life as well. Don't just give up your studies for sports. So that's the main thing. And other thing is, when you play your matches, don't expect that you're going to win in every match. You need to learn those experiences and you need to learn from those matches so that you can build a proper base which is required for your future. And once your base is stronger, it gets easier for you to fall back on those base and learn and grow even, brighter and even stronger. Thank you. थँक्यू. My name is Arnav Sawant. I'm from Savarkar Shooting Range. I have a question about when you're on the shooting range practicing, there are a lot of distractions like noise and distractions to the eyesight too. So how do you deal with that? I look at the target most of the time. I don't try to. If the noise is there, I put on good plugs. If the eye distraction is there, I try to focus on my target other than seeing on the eye distraction. Obviously, they come in our way, but it's a very simple answer. But the main thing is you need to learn to focus on the things which matter much more than the things which are not mattering at that time. If you are focused on your target, and the answer is very simple. If some noise comes, you don't need to focus on those things. It's just like if you're playing a game and your mom is calling you, you ignore that voice, right? So similarly, while shooting, if you're focusing on your target, you can easily ignore those things. Thank you. Last question. A mother is asking, do you meditate specifically every day to increase your focus in shooting? I meditate when I need to be clear on things. Meditation is just not like sitting on a place. Meditation is you can do it whenever you want. Like right now, I'm talking to you. I'm focusing on your question, so it's a form of meditation itself. So we need to learn to meditate on the things which we want. We need to learn to focus on things. Sometimes we need to focus on ourselves because that clears our thought process. And having a clear thought process is the first step forward, because if you have all those complicated thoughts, it will lead to generating complicated emotions which you can't explain later. Having those complicated emotions leads to breakouts and sometimes psychological stress and all. So indirectly it's not good for you. The main thing is you need to be clear and divide those thoughts and your goals and all. You need to focus on those things. Thanks. So focusing on what matters, focusing and being in the moment even while aiming at the sport, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्याच्यासाठी मेडिटेशन म्हणा, सायकोलॉजिकल हेल्प म्हणा, या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर आहेत हे आज तुम्हाला कळलंच असेल. फक्त तुम्हाला तुमच्या लक्ष्यावरती लक्ष साधायचं आहे. आणि मला असं वाटतं की खूप मोठी उंची त्याने गाठलेली आहे. अजून खूप पुढे जायचं आहे, कारण ऑलिम्पिक्स पण येणार आहे आणि उंची तू गाठत राहशीलच. पण मला खूप एक गोष्टीचं अप्रूप वाटलं की एवढ्या लहान वयामध्ये खूप खोलवर जाऊन तू खूप गोष्टींचा अभ्यास केलेला आहेस आणि त्या खोलीमुळे तुला आणखीन जास्त
योग्य पद्धतीने किंवा फर्मली तुझं ग्राउंड होल्ड करता येतं आणि म्हणूनच तू जगत जीत आहेस. तेव्हा खूप जोरदार टाळ्या वाजवून आम्ही तुझं पुन्हा एकदा कौतुक करू इच्छितो. थँक्यू सो मच. आमच्याशी इतका मस्त मनमोकळा संवाद तू साधलास त्याबद्दल.